आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. एक हाती सत्ता दिल्यास निप्पाणी 10 पट विकास करून दाखवू, आमदार शशकला जोल्ले. विविध लाभार्थ्यांना धनादेशाचे वितरण. आता विकासाचं लक्षण निप्पाणी नगरपालिका आहे, मात्र इथं सत्ता नाही. निप्पाणी नगरपालिकेवर एक हाती सत्ता दिल्यास निप्पाणीचा 10 पट विकास करून दाखवू असा विश्वास आमदार शशकला जोल्ले यांनी व्यक्त केला. व्यासपीठावर सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले, भाजपा शहराध्यक्ष जयवंत भाटले, प्रकाश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सौ जोल्ले म्हणाल्या, विधानसभा निवडणुकीत विरोधकांनी केलेल्या आरोपांमुळे माझ्यावर कणखरपणा आला आहे, त्यामुळे मी न डगमगता विरोधकांच्या आरोपांना उत्तर न देता विकास कामावर बोलत गेले. सर्वसामान्य जनता विकासाच्या पाठीमागे नेहमी असते हे सत्य माझ्या सर्वसामान्य मतदारांनी जाणून दिले असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. कार्यक्रमात यावेळी मुस्लिम समाज यमगरनी शादी महलसाठी 10 लाख, जामा मशीद नेहरू चौक 9,75,000, 1008 भगवान जैन तीर्थंकर मंदिर जैनवाडी 5 लाख, शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर बोरगाव 4 लाख, अरण्य सिद्धेश्वर मंदिर बोरगाव 3,50,000 आदी धनादेश आमदार सौ जोल्ले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी जयवंत भाटले, प्रकाश शिंदे, फिरोज इनामदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास मैमुद्दीन मुल्ला, सलीम नगारजी, महम्मद इस्माईल, अशफक मुल्ला, रियाज नाईक, गफार नाईक, फिरोज मनियर, शब्बीर नकारजी, मुसा पटेल, युनिस कडगी, डॉक्टर दस्तगीर पटेल, फिरोज खान इनामदार, हुसेन मकारदार, समसुद्दीन मनियर, विजय खोत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत जयवंत पाटले सूत्रसंचालन व आभार दत्ता जोत्रे यांनी केले. महानकारी न्यूज साठी निप्पाणीहून शिवाजी भोरे. मग आज मी निवडून आल्यानंतर एके शादी महल मला करायला नको पाहिजे होतं, कारण ते सगळं पूर्वीच झालं असतं तर मला हे करायची संधी मिळाली नसते. जैन समुदाय भवन बघितलं तर एवढा समुदाय भवन, आता तुम्ही कर्नाटकातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये बघितला तर सगळीकडे समुदाय भवन झालेलं आहे, परंतु निप्पाणीत का झालं नव्हतं. आम्ही आल्यानंतर मला खूप अभिमान वाटतोय, 21 ते 22 मुस्लिम समुदाय भवन आपण मतदारसंघामध्ये करून दिले. जैन समुदाय भवन करून दिलंय, SC ST साठी आंबेडकर समुदाय भवन करून दिलंय, वाल्मिकी समाजासाठी वाल्मिकी समुदाय भवन करून दिलंय, जगजीवनराव समुदाय भवन करून दिलंय. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून वेगवेगळ्या समाजासाठी जे जे काही काही योजना असतील त्या प्रामाणिकपणे इथंपर्यंत आणून पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपण केलेला आहे. आणि त्याच एका प्रयत्नातून आणि माझ्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या एका परिश्रमातून दुसऱ्यांदा माझं लीड कट झालं असेल. ते का झालं, काय झालं, आता भैयाने देखील कबूल केलं की कुठंतरी काय काय समज झाला किंवा काय झालं ते मला माहीत नाही, परंतु मला एवढंच माहीत आहे सगळेजण जे काय म्हणतात की आम्ही सगळे देवाचे लेकरू आहे, आमच्यात कुठलं जात पात आमच्याकडं काही माहीत नाही आहे. जे कोणी आलं ते समाजाचं आपण काम करण्याचा प्रयत्न केलो होतो. जे काय झालं माझ्या निवडणुकामध्ये झालं आणि ते होऊन गेलं, आमच्या लक्षात देखील ते काही नाही आहे.